नमस्कार, मी राजेंद्र मकोटे, माझे सहकारी सागर ठाणेकर यांच्या सह या ई-सिटी न्यूज आणि ग्लोबल कोल्हापूरच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधत आहे। सध्या कोल्हापूर आणि परिसरामध्ये लोकराजा राजेशाहू स्मृती शताब्दी वर्षाचे विविध कार्यक्रम सर्वत्र सुरू आहेत। मुख्यत्वे राजश्री शाहूंच्या उद्यमशीलतेची प्रतीक असणाऱ्या शामिलमध्ये पुन्हा एकदा काट टाकून त्या ठिकाणी आता फूड फेस्टिवल याच्यासह कापड फेस्टिवल, ग्रंथ फेस्टिवल आणि आता कायमस्वरूपी चित्र प्रदर्शन आणि हे सुरू आहे। त्याचबरोबर कसबा बोवडा, भवानी मंडप, समाधीस्थळ अशा ठिकाणी हे कार्यक्रम सुरू आहेत। हे कार्यक्रम सर्व सुरू असताना लोकराजा राजश्री शाहूंच्या विषयी असणारी प्रचंड पुस्तकं ही आपल्याला विचाराचं धन म्हणून नक्कीच अभ्यासता येतात किंवा पण ती थोडीफार प्रमाणात वाचली पाहिजेत। आणि या सर्वाचा एक यामध्ये श्रीराम पशिंदे शाहू नावाची पुस्तिका असेल, त्यानंतर दैनिक पुढाईमध्ये क्रमशः आलेली मेडिकल कॉलेजचे साळुंखे सर यांची क्रमशः प्रकाशन झाल्यानंतर पुस्तक अगदी नाममात्र 60 रुपयामध्ये सुद्धा उपलब्ध आहे। हे सर्व असताना ह्या सर्वाचा एक परिपाक असं म्हणून बघता येतं तर हे पुस्तक हा ग्रंथ आहे जयसिंग पवार सरांनी राजश्री शाहू स्मारक ग्रंथ असा म्हणून हा संपादित केलेला आहे। ज्येष्ठ नेते, केंद्रीय माजी कृषी मंत्री, अभ्यासक, विचारवंत शरद पवार यांच्या हस्ते याचं प्रकाशन झालं होतं। आणि हा ग्रंथ एक आपला एक अमोल ठेवा असा असणार आहे। त्यात एक थोडक्यात धावता परिचय मी आपल्याला करून या निमित्ताने देत आहे। महाराष्ट्र विकासनी याचं प्रकाशन केलेलं आहे। 6 खंडामध्ये हा ग्रंथ असून या ग्रंथामध्ये जे वेगवेगळ्या पैलूंनी लेखन केलेलं आहे राजश्री शाहू लेख संग्रह असं म्हणून हा जे दुसरा त्यामध्ये जवळजवळ 64 विचारवंतांचे वेगवेगळ्या पैलूंवर राजश्री शाहूंच्या विषयीचे लेख यामध्ये आहेत। तिची नुसती नावच वाचली तर याची मोठी प्रचंड अशी व्याप्ती आपल्याला दिसता येईल। यामध्ये विजय मराठाकर, श्रीपतराव शिंदे याच्यापासून जागृतीकार भगवान पोळेकर, विचारवंत कॉम्रेड गोविंद पानसरे, हिंदुराव साळुंखे, शहाजी छत्रपती महाराज, एस ए कुलकर्णी, बाबुराव साडविलकर, त्यागराज पेंढारकर, कृष्णा गुरव, भास्कर लक्ष्मण डोबळे, ब्रिजलाल शर्मा, हंटरकार, खंडेराव गोपाळ बागल, डी कुलकर्णी, तसेच वाद तोफखाने, नंतर करवीरत्न विनय दिवाण बहादूर, बाजीराव लठ्ठे, तसेच राष्ट्रवीरकार शामराव देसाई आणि भारताचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रवींद्र फडणवीस माजी आमदार यापासून त्याच्या 3 ते 4 पिढ्यातील नामवंतांचे लेख 64 पैलूंवर राजश्रींच्या विचारावर सगळे हे पैलू पडणारे असे ग्रंथ आहेत। तर तिसऱ्या खंडामध्ये राजश्री शाहूंची भाषणे आणि त्याचं संपादकीय निवेदन असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत। तर त्यामध्ये दुसऱ्या भागामध्ये राजश्री शाहूंची पत्रव्यवहार, त्यांनी केलेल्या आज्ञा असे आहेत। तर 131 हुकुमनामे राजश्री शाहूंनी आपल्या कारकिर्दीमध्ये केले होते त्याचेही संकलन आहे। 4थ्या विभागामध्ये आंतरराष्ट्रीय तत्कालीन कायदे असा संदर्भ आहे। तर 5व्या खंडामध्ये राजश्री शाहूंची 210 अशी वेगवेगळ्या पैलूची चित्र आहेत। त्यामध्ये शिकारीपासून त्यांचे निकटवर्तीय दरबारी व्यक्ती, संगीत क्षेत्रातील त्यांचं योगदान, खास म्हणजे त्यांच्या मल्लांच्या विषयीचं त्यांचं प्रेम किंवा त्यावेळी त्यांनी राजश्री मल्ल असे सर्वांचं आहे। विशेष म्हणजे हे पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले, सयाजी गायकवाड, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कमल भाऊराव पाटील आणि पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतीस अर्पण केलेलं आहे। तब्बल 1175 पानाचं हे हा ग्रंथ असून त्यामध्ये हे तुम्ही चित्र सगळी पाहू शकता। तत्कालीन गाजलेले मल्ल असतील, ह्या मल्लांची सगळी चित्र आहेत, त्यावर त्यांचे निकटवर्ती कोण कोण आहेत, सत्यशोधक हॉटेलची उभारणी केलेली असतील, नंतर बाबासाहेब आहेत, त्याबरोबर हे त्यांच्याबरोबरचे जे सगळे सहकारी आहेत त्यांची ह्यामध्ये सगळी संदर्भ चित्र आहेत। त्यांच्या अगोदरचे छत्रपती, त्यांचे निकटवर्तीय, कुटुंबीय अशा सर्वांचा एक दुर्मिळ असा खजिना या आपल्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे त्यांच्या शाहू मिल तसेच रेल्वे स्टेशन उभारणी असेल आणि चित्तेवान याच्यावर चित्त्याचा समावेश साकार करण्याचा जो त्यांचा आहे तो आहे। त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या त्यांची शिकारीची चित्र आहेत। भवानी मंडपात सुद्धा तत्कालीन ते त्या ठिकाणी कुस्ती मैदान होतं याचं ही चित्र या ठिकाणी आहे।
तसेच स्टेशन बंगला जे शाहूपुरी पोलीस स्टेशन होतं एकेकाळी तिथं, तो त्या ठिकाणी आहे. अशा प्रकारची ही सर्व चित्र हा सुद्धा एक मौलिक ठेवा या ह्याच्यामध्ये समाविष्ट असा आहे. डॉक्टर जयसिंगराव पवार संपादित आणि संग्रहित राजश्री शाहू स्मारक ग्रंथ हा नक्कीच महाराष्ट्र इतिहास प्रबोधिनीने आपल्यासाठी प्रकाशित केलेला आहे. आणि नक्कीच आपण सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या आणि राजश्री शाहूंच्या विषयी प्रेम असणाऱ्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी पुस्तकं हे मस्तक घडवतात. याप्रमाणे हा ग्रंथ कधी ना कधी आपण चालला पाहिजे. आपल्या व्यस्त वेळापत्रकातून आणि मोबाईल व्हॉट्सअप या सर्वातून बाहेर येऊन नक्कीच हा ग्रंथ आपण पाहिला पाहिजे. आणि यातील एक 64 प्रकरणं जी आहेत ती 4 पिढ्यातील दिग्गज आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या विचारवंतांनी लिहिली आहेत, जे राजश्री शाहूंच्या 64 प्रकारच्या जीवनावर प्रकाश टाकणारे ती सुद्धा आपण सर्वांनी वाचले पाहिजेत. सध्या मे महिन्यापर्यंत आपले जे सर्व उपक्रम कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असणार आहेत त्या उपक्रमाच्या जोडीने आपण वैयक्तिक पातळीवर या ग्रंथाचं वाचन पठण आणि तो हाताळणे, वेळ काढून तो बघणे आणि वाचणे हे नक्कीच गरजेचं आहे. आमच्या ग्लोबल कोल्हापूर आणि ECT न्यूजच्या माध्यमातून आम्ही यासाठी आपल्याला विनम्र आवाहन करत आहोत. हा ग्रंथ आपण आणि या संदर्भात या ग्रंथाचं इतर कोणतेही राजश्री शाहूंचं विचारधन अक्षरधन आहे ते आपण वाचावं आणि विचाराचे वारसदार व्हावं हे विनम्र आवाहन.